हॅलो स्टुडंट्स, वेलकम टू द सपनाज होमस्कूलिंग यूट्यूब चॅनल. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण 3.3 ट्रूथ या पोएमचा वॉर्मिंग अप किंवा चिटचॅट याचे प्रश्न सोडणार आहोत. वॉर्मिंग अप आपल्या ब्रेनसाठी फार गरजेचा असतो, त्यामुळेच आपण या विषयाशी या पोएमशी रिलेट करू शकतो किंवा ही समजून घेण्याला आपल्याला जास्त मदत होते. चिटचॅटचे प्रश्न सोडण्यापूर्वी नवीन असाल चॅनल तर पटापट चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आणि मी आहे सपना टीचर, मी पुणे जिल्ह्यात नाही. तुम्ही कोणकोणत्या भागातनं माझे व्हिडिओ बघता मला नक्की कळवा. सो फर्स्ट क्वेश्चन आहे, डू वी स्पीक द ट्रूथ ऑल द टाइम? खरंच आपण कायम सदा कदा फक्त खरं बोलतो का? याचं उत्तर आहे नो, वी कॅनॉट स्पीक द ट्रूथ ऑल द टाइम. नाहीच बोलत आपण, कुणीच नाही बोलत. उद्या एखादा चोरीनं आपल्याला म्हटलं अरे तुझ्या घरचा पत्ता सांग, आपण सांगणार आहे का? तो म्हटलं तुझ्या घरात कुठे सामान ठेवलंय मौल्यवान, आपण सांगणार आहे का? नाही सांगणार ना. आपल्याला जिथे गरजेचं वाटतं तिथेच आपण खरं बोलतो. सेकंड क्वेश्चन आहे, वाय डू वी टेल लाईज? आपण का खोटं बोलतो? वी टेल लाईज टू सेव्ह अवर सेल्फ. आपण कधी कधी स्वतःचा जीव वाचवायला सुद्धा खोटं बोलतो, हो ना. थर्ड क्वेश्चन आहे, हाऊ कॅन वर्ड्स हर्ट समवन? शब्द कसे काय दुसऱ्याला दुखावू शकतात? तर उत्तर आहे, इफ वी से बॅड अबाउट समवन ऑन हिज ऑर हर फेस इट हर्ट्स दॅट पर्सन. कदाचित कधी कधी काय होतं, आपण बोलतो, मागे बरेच जण बोलतात अरे याने असं केलं त्याने तसं केलं, पण ते तोंडावर त्याला नावं ठेवायची ना, त्याने मन दुखावतं बरं का. असं करू नका दुसऱ्याला. फोर्थ क्वेश्चन आहे, वाय शुड वी टेक केअर ऑफ युझिंग प्रॉपर वर्ड्स वाईल स्पीकिंग? आपण का काळजी घ्यायची दुसऱ्याशी बोलताना? The answer is because it hurts other person's heart and mind. It is not curable, so we take care of using proper words while speaking. आपण तेवढ्यासाठी दुसऱ्याशी बोलताना काळजी घ्यायची, कारण त्याचं मन आणि हृदय दुखावू शकतं. क्वेश्चन 5 आहे, हाऊ डू वी ब्रेक रिलेशनशिप? वी ब्रेक रिलेशनशिप्स विथ हार्श वर्ड्स. तू असाच आहे, तू तशीच आहे, तू हेच केलं, तू तेच केलं, असं बोलून आपण एकमेकांची नाते तोडून टाकतो. करू नका तसं. एकमेकांचं नातं जपणं चांगल्या शब्दांनी फार गरजेचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राईट डाऊन 5 थिंग्स दॅट मेक यू व्हेरी हॅपी. तर प्रत्येकाचं उत्तर वेगळं असणार आहे. 5 गोष्टी ज्या तुम्हाला खूप खुश करतात. एक्झाम्पल आर टीम विन्स द मॅच. तर मी लिहिलंय, पप्पा बाय अ न्यू कार. पप्पांनी नवीन कार घेतली, खूप आनंद होतो. किंवा आय कम फर्स्ट इन अ क्लास. मी जेव्हा वर्गात पहिली येते तेव्हा मला खूप आनंद होतो. आय गेव मी अन आईस्क्रीम. आईनं मला आईस्क्रीम दिलं की मला खूप आनंद होतो. माय पेरेंट्स प्रेज मी. माझे आई वडील जेव्हा कौतुक करतात तेव्हा मला खूप आनंद होतो. आय एम प्लेइंग विथ माय फ्रेंड्स. आणि जेव्हा माझ्या मित्रमैत्रिणींसोबत असते तेव्हा मी जगात खुश असते. सो हे झाले आनंदाचे 5 कारण. तुमचे पण असतील. सेकंड आहे, राईट डाऊन 5 थिंग्स दॅट आर हार्ड टू फॉरगेट. विसरायला त्रासदायक अशा गोष्टी असतात ना, अशा कोणत्या 5 आहेत? बिकॉज दे हार्ट अपसेट युअर ग्रेटली. कारण ते खूप त्रास देतात तुम्हाला. फॉर एक्झाम्पल, माय बेस्ट फ्रेंड कॉरल विथ मी. माझं मित्र मैत्रीण माझ्याशी भांडतं ते मला फार त्रास होतो विसरायला. फादर बीट्स मी. वडिलांनी मारल्यावर फार त्रास होतो. मदर स्कोल्ड्स मी. आई रागवल्यावर त्रास होतो. अदर्स से बॅड अबाउट मी. कोणी वाईट बोललं तर त्रास होतो. समोर लाफ ॲट मी. कोणी माझ्यावर हसलं तर वाईट वाटतं. आय लॉस समथिंग स्पेशल. आणि काही खास मी हरवलं तर मला फार त्रास होतो. विसरणं अशक्य होतं. सो तुमचे असे काय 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 वेगळे अनुभव असतील ते लिहा. आता हा सेकंड क्वेश्चन आहे, राईम स्कीम इज अ पॅटर्न ऑफ लाईन्स दॅट राईम अदर लाईन्स इन द स्टांजा ऑफ द पोएम. This pattern of rhyming words can be referred to by using letters of alphabet to indicate lines that rhyme. For example, in this first stanza of the poem, the rhyme scheme is ABCB. मित्रांनो मैत्रिणींनो, राईम स्कीम समजून घेणं अत्यंत आवश्यक आहे, कारण तुम्हाला 8वी 9वी 10वी कंपल्सरी राईम स्कीम साठी मार्क्स आहेत. मी आता राईम स्कीम तुम्हाला समजून देते. लक्ष देऊन बघा काय असते ही राईम स्कीम. ओके, आता ही ट्रूथ पोएम आहे. ओके, त्याच्यामध्ये किती स्टांजा आहे? 3 स्टांजा आहे. स्टांजा म्हणजे काय? कडवी. 1 2 3. फाईन. आता प्रत्येक स्टांजाची राईम स्कीम वेगवेगळी असू शकते. आता आपण काय करायचं, आपण रायमिंग पेअर्स जशा करतो ना तसंच आपण करायचं. पण इथे कसं करायचं, ABCD असे अल्फाबेट द्यायचे असतात. म्हणजे आता बोन्स आहे, त्याला ए द्यायचा बरं का. मी, बोन्स आणि मी सारखं आहे का? रायमिंग वर्ड्स आहेत का? नाही. मग इथं बी द्यायचं. आता इथे स्किन, बोन्स मी स्किन हे पण वेगळं आहे, मग इथं सी द्यायचं. आता मात्र हॉन्ट मी. मी आणि मी हा सारखा आहे म्हणून सारख्यांना सारखं अल्फाबेट, वेगळ्यांना वेगळं अल्फाबेट. इतकं सोपं आहे. सारख्या शब्दांना सारख्या शब्दांचे उच्चार असतील, सारखं स्पेलिंग असेल तर त्याला सारखं अल्फाबेट, आणि वेगळे उच्चार वेगळं स्पेलिंग असेल तर वेगळे अल्फाबेट. मग ABCDEFG या क्रमानं तुम्ही ते द्यायचं. ठीक आहे. बऱ्यापैकी कवितांना रायमिंग वर्ड्स असतात, त्याच्यामुळे फार काही
वेगळे आणखीन ABCDEFG होत नाही. तर सारखे वर्ड सारखे शब्दांना सारखं. तर मग ABCB. आता सेकंड मध्ये बघा वर्ड्स याला आपण A द्यायचं. प्रत्येक स्टांजाला वेगळं नव्यानं सुरुवात करायची. मी इथे B देणार. आता बोन्स इथे C देणार आणि मी परत आल्यामुळे इथं B. आता इकडे स्कारला A देणार. टेंडरला स्कार. टेंडर सारखं नाही कारण स्कार टेंडर त्यामुळे हे बीच आहे. हील्ड सी आहे. रिमेंबर टेंडर रिमेंबर इथे बी. त्यामुळे तीनही याचं आपलं काय आलेलं आहे ABCB. राईम स्कीम काय आलेली आहे ABCB. आले लक्षात? ओके. इथे व्हिडिओ संपलाय. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही कमेंट्स असेल तर मला करून सांगा. भेटत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय.